2 आंबे खाऊक मिळतील का पिक्के बंद ठेव. तुमच्या बागेतले? 4 5 6 7 8 9 10 11. आई शपथ, हे बघ 11 आंबे आहेत. आमका 4 आंबे मिळतील का खाऊ? आमची पोरा होती 4. येतात येतात खुश दिसता भावी. काय करू आंबे पाहिजे तुला? आंब्यावाले होती का? नाही ते पण हे पळा लवकर. मग खरं जाऊया. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, लोकांचा असं समज हा की कोकणच्या माणसांकडे काही मागलास तरी देतील, प्रेमान आनंदान देतील, पण आंबो मागलास काय त्यांचा तोंड वाकडा होता ता तुमका ते देणार नाही असो समज सगळीकडे पसरलेलो हा. तो खरो हा काय खोटो हा तर आज आम्ही चेक करणार आहोत. कारण आता रिसर्च करणार आहोत. आम्ही सर्व ह्या रोडने जाणार, खय बागो दिसणार त्या बागेत आम्ही जाणार आणि त्यांना आम्ही आंबे मागणार. ते आमका आंबे फुकट देतात काय नाही देत तर तुमका आम्ही दाखवतो, किंवा ते काय बोलतं त्यांचं काय रिॲक्शन असतं. पडलेलो आंबो किंवा आडीतलो आंबो आम्ही मागणार आणि आमका कसले आंबे देतात आणि देतात काय नाही देत, किंवा 4 गोष्टी सुनावतात त्या सर्व आम्ही बघणार आहोत. आणि ह्या करत असताना आम्ही टीम ए, आता गावात असल्यामुळे ए टीम बी टीम आम्ही करणार आहोत. ए टीम हां फणसा. तर आमची ए टीम आमच्या चौघांची, हे बघ ही आमची ए टीम आणि हय हे 2 आणि विठ्ठल एक 3 आणि चौथो माणूस यांचो आजारी आहे जी माईन ताप घेतला ना त्यामुळे माईन आहे. हे तिघेच आहेत. तर मंडळी, आता हे जास्त वेळ नाही काढत, आम्ही आता बागेत जाणार प्रत्येकाच्या आणि कन्व्हिन्स करायचं त्यांना की आमका आंबे द्यावा म्हणून. आणि नंतर तो विनर, ती टीम विनर, म्हणजे जास्त आडीत जाऊन जास्त आंबे कवळून घेऊन येत ती टीम विनर. तर बघू आपल्या टीम खयची टीम विन होता, ए टीम काय टीम बी. तर आता आपल्या बघूचा त्यातून सुरुवात केलं. आता हे पहिले आमका हे भेटलेले आहेत, ह्यांका विचार आंबे देतात का? आमका नाही देणार वाटतं. बागेत जाऊचा हय नाही जावा तुम्ही बिंदास, घाबरू नको. आम्ही आंबे नाही मागणार तुमच्याकडे. आणि आम्ही आमच्या नाडण गावात इलो, हय मोठी बाग हा. आणि दुसरा म्हणजे हय आंबे भरतात, आंबे लय दिसले आहेत माका, तर थंय जातो आम्ही. आणि हे बोलतात ए टीम पहिले जाऊचा. तर आता बघूया आमका आंबे देतात काय. धाकधूक आमका जास्त हाकलून देतात, धाकधूक लय झालेली आहे. चला ए टीम फॉलो मी. तुम्ही तिघा जावा. कशा ओरडले बिरडले तर जा, तुम्ही जा. मी हां ठीक लांब आहे, आता राहतो. ठीक आहे, नेक्स्ट टाइम तू यायचं. चला चला गाईस, ए टीम हे तुम्ही सर्वजण नाही यायचं, तुम्ही सर्वजण नाही यायचं. फक्त एक कॅमेरामन तुमच्या टीमचं हवं, गंधर्व. ठीक आहे, आम्ही तिघच जाणार. ओके चला. ए बारक्या काय म्हणतास? बरोस काय हो, हे आंबे तुमचे आहेत काय? होय होय म्हणजे विकूक आणलेले आहेत? होय आजच काढणी गेलो. हो. आमका 4 आंबे मिळतील का खाऊ? आमची पोरा होती 4. 4 काय 8 डे बसा ना. काय म्हणतास? हो. ए येवा चला बसा. तुमका काय वाटलं आम्ही म्हणजे काय आमका कोण देणार नाही? हे बघ हे पिके आंबे आहेत, हेच उचला आधी. हे बसा बसा. तर मंडळी, नाडण गावात आम्ही येलो आणि विशेष म्हणजे हे आंबे भरतात आणि एवढे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स 4 नाही 8 देतो. कमॉन ए टीम, खुश ना? आमची मजा झाली. मनीष घे. या तुका कसले हवे आंबे सांग तू. काय म्हणतास? काय म्हणताय? हा. पिके नाही तर कच्चे आंबे ते पॅक करते. चालत आमका कच्चे काय पिक्के काय काही चालत आमका दे, पॅक करून देतात. बघा बी टीम म्हणजे काय वाटला काय? ए टीम, हा सॉरी आम्ही ए टीम. गवात बिवात लावून अगदी पॅक बिक करून आमका मिळतात. आणि ते पण हे किती आहेत मोजलं ना? किती? 11. हे कमी आहे, मोठी साईज आहे. तुमका वाटलं आमका छोटी साईज देणार आहेत? मोठी आहे साईज. बी टीम हे बघा गाईज, हे बघा आमका आंबे मिळाले. आता बी टीम जाणार, त्यांका कोण देता काय बघूया. चला हे ठेवा आमचं, हे ठेव आंबे वर ठेवू हे, ते हय ठेवू हे, ते वर. खाली. नाही खाली ठेव, असू दे, हय ठेव ना. तर म्हणजे चला आमचं आता मिशन सक्सेसफुल झालेला. 1 डझन भेटल्या आमका, नाही 11 आंबे आहेत. चला चला आम्ही पुढे बसतो. तर मंडळी हय आता बाग खय दिसता काय बघतो आम्ही आणि नंतर मग तुमका जाऊचा. बी टीम वाले तुमका जाऊचा
आता बघ विठ्ठल, लक्ष ठेव, होय काय बाग दिसली का आतमध्ये डायरेक्ट घुसायचा. घुसायचं म्हणजे हा रेगायचं, मागायचा. तुमचा बरा झाला, ते सगळं भरतच होते. हा ते कसं घोळक्याने होतं ना, त्यांच्याकडे मॉप होते, त्यामुळे त्या बिंदास दिल्याने त्यांच्या. 4 असायचे आणि आमका हे करायचे. हा जाता जायसून काहीसून दांडो काढायचे. हे होय काय एवढा नाही नाही. चला ठीक आहे मंडळी, आम्ही बघूया आता. चला लेट्स गो. तर काही आमची बी टीम हाय गेलेली आहे. आम्ही ज्या सेलिब्रिटी वगैरे करतो, आमचं चॅनल आहे स्वीट लय लोक ते बघूया ह्यांका आयडेंटिटी लपून आंबो देतात काय नाही ते बघा. मी आहे ठेवते गाडीवरच कॅमेरा ठेवते आणि डिस्कशन यांचं चालू आहे. हे जावा लवकर, बघूया तरी काय. जावा ना. चार आंबे द्यावा म्हणून सांग आमचे पोरं. हा हा बघूया जातात त्यांच्याकडे माई खा ना. गेले हा. ते पण आंबे देणार. काय आला येतात खुश दिसता भावी. काय करू, आंबे पाहिजे तुला? चार मागला. ते पण इम्पॉर्टंट हा आपल्यापेक्षा टेन्शन आहे आता. जात त्यांच्या मागसून. किती दिले? देखो जरा. किती दिले आंबे? 1 डझन. खरंच मजा आहे तुमची. दोन आंबे देतील. 2 आंबे देतील. तुम्ही दिले आंबे? मग यांच्या तोंड बघून 2च आंबे द्यायचे ना, एवढे कशाक दिलाय? बोला बोला म्हणजे गरीबासारखे गेलात तुम्ही. तुमचा माणूस ते बसलो तो बघ आम्ही आंबे गवत नाही बघ ना किती जवळ आहे. आणि ते पण ब्रँड मध्ये बघू शकता. थांबा तुमचं दाखवते. हे बघा, इम्पोर्ट माल आहे. एकदम मस्त माल. मंडळी मी मुद्दामच पुढे गेले नव्हते, कारण माका ते ओळखतं, गोगटे म्हणून होते आणि पीपीची फार्म म्हणून त्यांचा मोठा हे आहे. बघू शकता ते बघा, हे भरपूर हे आहेत. आणि आता आंबेच बघू शकता किती आहेत ते, भरपूर. हे बघा जबरदस्त आहेत, भरपूर मोठे बागायतदार आहेत ते माका ओळखतात. आमचं घर आहे ना जवळच आहे, त्याच्यामुळे ते माका ओळखतात. आणि मी जर गेला असता तर 100% दिल्यानेच असता. म्हणून मी मुद्दाम ह्या दोघांना पुढे पाठवलं की बघूया म्हणलं काय रिअल मध्ये काय देतात की नाही. तर खरोखर आधी विचारलं काय आहे असं. आणि मग नंतर असेच नाही, पण गेले. हे चुकीचं आहे. यांच्याने काय सांगितलं नाही माहिती आहे, आम्ही चॅलेंज करतो वगैरे असं काय सांगायचं नाही. नॉर्मल जायचं आणि नॉर्मल सांगायचं. 4 आंबे मागला. 4 मागितले आम्ही, पण दिले ना तेवढे. माईक बंद करायचं का? सिक्रेट होणार आहे. सिक्रेट नाही तर आमका कळू ती गावा. अशी गोष्ट आम्ही सांगितली की जेणे ते आंबे देऊ कच हवे. नाही, तुम्ही काही करशाल आणि काही सांगशाल बाबा ना. खोटा नाटा. खोटा नको. काय जाऊन भीक मागशाल. मग. आम्ही तुमका पैसे असं देणार. काय रूल सांगितलेले नव्हते. भीक मागूचे नाही किंवा काय करू रूल नाही, नाही, भीक मागू शकतास हा, मग तुम्ही, भीक पण पैसे नाही द्यायचे. गरीब नाही त्यांच्याकडे पैसे देऊ का? पैसे पैसे तर पण नाहीच. नाही. ठीक आहे. नाही भावी चालेल ना, आम्ही मुंबईवाले आहोत, आम्हाला आंबे हा ते नंतर सांगितलं देताना. ओके, ओके. तुमचे आंबे भरपूर आहेत, आम्हाला द्या. आम्हाला 4 आंबे द्या, आम्ही भीक मागे आहोत. भीक मागे ना. मी मागायचं नाही. आम्ही भीक मागायला आलेलो आहे. एवढे 4 आंबे आम्हाला द्या म्हणून. पुढे याच्या पुढे सांगायचं. तुम्ही काय सांगतास तर आमका कळू गावा आणि आम्ही पण काय सांगतो तर कळू गावा. ओके. चालेल. हा. पारदर्शक पारदर्शकता काय पारदर्शक काय शब्द नको रे भाऊ. हे ह्या कट करा, जीवन हा कट कर, एडिट कर. नाही तर लोक म्हणते नाही, क्या चालू आहे. पारदर्शकता हवी. पारदर्शकता ओके. हा. नाही काय. तर मंडळी थंय ती बघा बाग दिसता आणि माणसा पण हत. आंबे पण थंय आमका आंबे देतात काय बघूया खाव.
आता हा? हे team ची पण त्या लपडा काय होता माका ओळखल्यानंतर स्वीट फॅमिली म्हणून आता कोण जाणार माहिता मनीष जिया हा मनीष आणि जिया अरे आम्ही गेलेलो ना. हा चला तर म्हणजे आम्ही प्लॅन करतो पण प्लॅनचा असा लपडा होत आमका ओळखतील आता ह्या दोघांना पाठव काका काका आम्हाला आंबे द्यावा म्हणून तुम्ही सांगशाल काय हा कायच सांगायचं नाही फक्त तुम्ही सांगा आम्ही असे जायत होतो काका तुमच्याकडे आंबे मिळतील का आमका 2 खाऊ का 2 आंबे खाऊ मिळतील का चला मी येते तुमच्या बरोबर हे विठ्ठल तू दुसऱ्या टीमीत हो तू बोलायचा नाही तू आमका काय सांगायचा माईक ना ए विठ्ठल तू नाही जाऊचा ए आमचा विठ्ठल हे तू दीपाली हयच रवा आणि हय दाखव हो दादा 2 आंबे खाऊक मिळतील का पिक्के बंद ठेव तुमच्या बागेतले काय नाही नाही रायवण हापूसचे आमका हवे हा चालात 2 तरी देवा पोरांका पोरा सुकली आहेत आमची मुंबईसून इली ना आमका आंबो काही भेटत नाही खाव आंबो नाही गरो नाही सुबह से ना मिला है एक आम नाही आधा आम हे तुम्ही सांगा तुमका हवे आम्ही कशाक मागतो तुम्ही सांगा आजोबा आमका आंबो मंडळी बघूया देतात काय ही दोघवली गेलेली आहेत तू मोबाईल दाखवू नको त्यांका हा रायवळ मिळालो तरी चालात पिक्को देवा आमका हा पडलेले पण चालतील पण ते चान खाजरी आहेत वाटतं हे रायवळ आहेत ना हे रायवळ आहे काय आम्ही विरवाडीसून हा नाही ना आमची झाडं नाही आमचे कोयंडे आमची झाडं नाही आम्ही ऐसून इलो आणि नंतर म्हणता ह्यांका झाड पिको आंबो विकतचे नको म्हणता मग मला बघूया असलो तर देवा आपले दिला असता मेहरबानी नाही हे कोकणातलं नाव खराब करून ठेवा सर्वजण सांगता आंबे यंदा नाही सीझन ना मोबाईल बंद कर पण नाही ह्यांका 2 आंबे हवे होते म्हणून इलो होतो थंय दिसले ना गेटवर ठेवलेले आंबे दिसले म्हणून आम्ही म्हटलंय इलो भेटले तर भेटले आमका पडलेले घेऊ चालेल चालेल चला ए पडलेले घेऊ सांगितले तुम्ही कशा गेलास ए हा झाडावर आंबे नाही आम्ही नाही काय चिटिंग करत आहो हा हे भेटले भेटले आमका हा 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 आता खराब झाले असते कलपासून चटणी बस झाले आमका एवढे हा हा बघू का आपण हे आधीच हा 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 रायवळ आहेत ना हे ठीक आहे आमका 4 भेटलेत तर म्हणजे आमका 4 आंबे भेटले ओ थँक्यू हा धन्यवाद आणि थंय पडलेले पण आम्ही शोधतो चला आणि ह्यो एक हा ना आंबो होय हापूस ऐसे कैसे लोग होता है ये? पंख कसले भेटले नाही हिंक कसले लोक भेटले 3 मोजा 3 ने 3 6 7 8 9 आणि एक 10 तर गाईज आमका ह्यांच्या आडीत इलो आमका 10 आंबे दिल्याने चला खुश आम्ही हो चला धन्यवाद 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 तर गाईज तेव्हा 11 आंबे मिळाले आणि आता किती 10 आंबे आणि हा एक 4 5 6 7 8 9 10 11 आई शपथ हे बघ 11 आंबे आहेत तुम्ही बघू शकतास हे छोटे आहे म्हणून यांच्यावर दया खाली त्यांच्या दया खाऊ देत का काही खाऊ देत आमका मिळाले संपला विषय आता चला पुढे बघूया चला चला लवकर
वे काळोख काळोख झालो हा, चला लवकर हे उघड या. तर मंडळी मनीष आणि जिया गेली म्हणून वाका वाटता त्यांच्याने दिले नाही आंबे, पण पहिले नाहीच म्हणत होते, आंबेच नाही म्हणत होते. बघूया ह्या करूया, पण त्यांच्याने ना हापूस नाही दिल्यानी, त्यांच्यानी हे पायरी नाही रायवळ आंबे दिले. तरी पण त्यांच्याने सांगल्याने जे पडलेले आहेत तुम्ही घेऊन जा, प्लस त्यांच्याने आडीत घातलेले पिकत ते पण आंबे दिल्याने. म्हणजे ठीक आहे, म्हणजे त्यांचा मन मोठा हा. आणि त्यांच्याने खरा सांगितल्याने असतात काय एखाद्या वेळेस की आंबे नाहीच होत म्हणून, हापूस नाहीच होते त्यांच्याकडे, खरा आता गोष्ट. आणि मला वाटतं ते मुंबई राहणारी फॅमिली आहे वाटतं. ठीक आहे, अजून पण आता बघू. आमका तर आता 11 आंबे मिळाले, मगाशी 11 आंबे मिळाले, 22 झाले. आणि आता काळोख पण लय झाल्या. हा थंय भेटतात काय बघूया. होय हां हां पिकलेलं आहे थोडं दिलं नाही ते. हां चला ओके म्हणजे 27 झाली. हां 27 आमचे झाले टोटल. आणि तुमचे किती आहेत? तुमचे 11 का 12च? नाही 14. ओके तर मंडळी, हेंका जर ह्या राऊंड जिंकूचा असला तर हेंका अजून 13 आंबे हवे होय ना. बघू कोण देता तुमका. चला नाही भेटले तर चालायचा. आता एकाच ठिकाणी जाणार. ओके हरलास मग तुम्ही. विठ्ठल हरूक तयार राहा. काय झाली आहे तुम्ही बघू शकता. हे बघा लोक कामा करून घरात चालली आहेत आणि आम्ही आपले आंबे मागू भटकतो. तर आता अजून एक काहीतरी बाग बघतो, ते धाड टाकतो, भेटतात काय बघूया. चला लेट्स गो गाईज. दिसता हे बघा आहेत लोक ना. कोण ती? आंब्याचे झाड नाही. फिरू केलेले आहेत. ओके चाल ठीक आहे. करंदा वगैरे बघू गेले. पुढे बाग हा ते बघूया चला. पण काळोख झालो आम्ही, नाही तर चोरून आणलास तरी चाला. काही माणसं दिसतात. कोण ते काय करतात बघ. आंबे नाही ना. तर मंडळी हय माणसं दिसतात आणि बाग पण हा. तर आता थंय बी टीम हय जाता. हे हय रेडी झावलेले आहेत. आम्ही हय बाजूक राहतो. हे तू हे टीम वाला हय राहू जाणार हे दोन. हा जाणार हे. आता- जायत नाही हा. ओळखते प्रत्येक ठिकाणी ओळखतात. ओळखते ते का कारण नाही एवढं माका ओळख. जावा. कव्हर करते. पण जाऊया का? कोण दिसले होते? कोण ड्रम बिम दिसले होते, पण आंबे दिसतात. आम्ही असे जोडून जाऊ. तो थंय आंबो दिसता तो बघा. घेऊन येऊ तो आंबे होत. पण बघ कोण जाणार? मेरी जिम्मेदारी कोण नाही का? म्हणजे आता आम्ही जर गावलो गावलं तर म्हणजे समजतं ना देतात काय नाही देत. ओके मग हा कळ. बघून ये कोण हाय ओके. काय नाही तर मग ओके चला जाता भावी भावी जाऊ ना. तिकडून हा चल. काय कव्वर देणारा कुठे राहायचा? पाठी काहीतरी हा आंबे कवळतात ते बघा. म्हणजे ते माणसं भेटली नाहीत वाटतं. आणि आता विठ्ठल पण जाता. बघूया आता. कोण भेटलं नाही पण जे खाली होते ते घेतले. ते जाळत होते आंबे, म्हणजे जळत होते, आगीत टाकलेले होते आंबे. काय काय माहित काय तिकडे. आता मी बोल जाळत होते, असे ठेवलेले होते आणि काय काय आंबे असे आग लावलेले होते. आणि कोण बंद होता सगळा. हा सगळं बंद होतं. आम्ही फक्त घेऊन आलो. आमचा नाही धुमत होत. हे बरोबर नाही. फेक तो बघ खाई मोळात पडला. काय तू बरोबर नाही. चांगलं झालं. हो. हा पडलेला. लय आंबे पडलेले होते. खास नाही बा. खास नाही. आंबे मिळण्याचे कारण टीम ए. हे बघ काय सांगता आंबे मिळाल्याचे कारण. हा तुम्ही मगाशी काय बोलला? छोटे आंबे चालतील. मग आमचं केक पण हे आपला चॅलेंज काय मागून कन्व्हिन्स करून घेऊन यायचा. तुम्ही हे चोरून आणला. अरे म्हणजे तर एवढा दिलदार आहे की त्याने आंबे सोडून दिली बाग. कोणच प्रोटेक्ट नाही करत आहे आमच्यासाठी. घेवा हा फाडलेला. अजून एवढे आंबे आहेत की नाही ते डॅमेज आहे, थोडा डॅमेज चालत होतो. 8 होता 8 आणि आमच्या अगोदर 8 आणि 14 18 19 20 21 22 झाले. 22 झाले म्हणजे आम्ही जिंकलो. म्हणजे जरी तर मंडळी चोरी केली तरी पण आम्ही हरलो. ह्यांच्यानी चोरी चोरी करून केलेला सुद्धा गृहीत धरला आम्ही. चल
हे आम्ही count तरी केले. पण 22च तरी झाले. पण ह्यांचे 22 होत नाहीत आंबे. आमचे 22 आंबे नाही 27. 27 आमचे 22 झाले. 22च होते. 5 आंबे स्वर्ण 14 होते आणि आता किती भेटले? तुमचे 1 14 2 होते 8 मिळाले. 8 14, 15, 16, 22 झाले. 22. 22 झाले. झाले. 22 झाले. आमचे 27 आंबे आहेत. आमची मेहनत लपून छपून वाया गेली. Actually हे नाहीच चोरून ना आणू शकत कोवळून त्यांका मागून ते देतात की नाही आता कोण प्रेमाने. नाही तर करणार काय आम्ही आता बाग पण नाही म्हणजे ते एवढे दिलदार आहेत की त्यांच्यानी बाग मोकळी सोडलेली आमच्यासाठी. तरी पण हरलास आम्ही जिंकलो. पण बाग भेटली नाही त्याच्यात काय होतं आमचं? आंबे पण आमका आंबे लय भेटले म्हणजे हे हरलेच आता पण निष्कर्ष ह्यो होता की कोकणातले आंबे तुम्ही गेलास तर देतील. हा गेला फक्त असा की डायरेक्ट जाऊन तुम्ही कळू नको स्वतःहून. तर ह्यांका एवढं पण दिल्याने असते. हा दिल्याने आता असते. मग आणि एवढे पडलेले आहेत ना असे याच्या अगोदर पण काही नाही काही म्हणजे विषय झाले आंब्यांवर. आंब्यांवर पर्यटक सोन. ते काय केल्याने पर्यटकांनी मागल्याने नाही डायरेक्ट गेले गाडी थांबवल्याने म्हणजे भरल्या. real- दिसले म्हणून दिसले म्हणून गाडी थांबवल्याने बागेत गेले काढल्याने बिडल्याने आणि घेऊन येऊ तेव्हा मालकाला दिसला तेव्हा मग ते जरा विषय बोलले झाला. होते जर तर तेच मंडळी तेच तुम्ही पर्यटक गेले असते हा. मागल्याने असतं आमका बाबा चार आम्ही बाबा बाहेरचे पर्यटक ते आहोत. 4 8 दिल्याने हा, असतो 4 गाठ काय, पण 10 चोरून दिले नको. चोरून म्हणजे त्यांच्यानी काय म्हटलं त्यांना पडलेले आंबे आपण घेतो तर काय होतं याच्यात तर तसं नसता म्हणजे कष्टाचं आता कष्टाचा तुम्ही मागून घ्यावा. आता आम्ही गेलो त्यांना सांगितलं आमका 4 आंबे खाऊ खावे ते 4 8 8 नाही 11 दिल्याने. तर तुम्ही कोल्हापूर वरसून किंवा पुण्यावरसून किंवा खैसून येत असाल तर तुमका जर हवेच झाले तर तुम्ही सांगा आमच्याकडे लहान पोरं आहात त्यांना 2 आंबे खाऊ खावे तर बिंदास मागा तुम्ही आणि तुमका बिंदास आंबे मिळतील. ह्या आम्ही तुमका आजच्या व्हिडिओ वरसून तुमका पण जास्त पण ग्वाही देतो. हा. होय ना हा. हा जरा 2-3 डझन वगैरे मागू नको खाऊ घेऊ खाऊ 2 4 देतील ते 4 आंबे मागा हा. 8 आंबे देतील तुमका. हा, का बरं हो, एक- एक चला. डझन दिल्याने आणि हा, बारकी पोरं घेऊन जावा. बरं होय तर म्हणजे म्हणून मी यांका दोघांका पुढे पाया अरे पडताय. यो पाठीच राहता होय काय ऐकतच नाही. माका तो गोगटे ओळखत होतो त्याच्यामुळे. हा, हा. नाहीतर माका आता एक होय दोन ओळखत डझन होतो. दिले नसते त्यांनी. पण ऐकत का नाही गेलस तू पण ओळखले नाही असता. तर हे म्हणजे कावले असते. सांगूचा मुद्दा म्हणजे तुमका समजला असतात तुम्ही माणसात दिलदार आहात बिंदास आंबे खावा तुम्ही. हो. हे काय आंबे आहात काय विचार यांच्याकडे हाय सबस्क्राईबर हे आंब्यावाले आहात की काय हे पळा लवकर. मग खरं खरं जाऊया यांचे ते- हळूहळूच येत होते बघ. आमच्याकडेच आंबे नाही तू माझ्या बरोबर राहू. हा हाय हाय हो नमस्कार पुणे का तुम्ही? नाही, गाडी बघून आहे. गाडी मित्राची आपल्या हा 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 आम्ही तुमचे कार्यक्रम मस्तपैकी अप टू डेट बघतो. हे दोघं आहेत आता हे लाडके. दोघांनी बघितलं चाय टिपली वरती आहेत त्यांच्याकडे बघ. मी पण नाही, बघते आम्ही तुम्ही गेलो वर नाही गेलो विषय काय झाला माहिती आहे आम्ही गेलो ह्या बागेत आंबे घेऊ का पडलेले मग आम्ही घाबरलो की मला गेले का पळा म्हटलं लवकर. आणि गाडी नंतर आम्ही असंच गेलो आणि या पोरांनी बघितलं तुम्हाला आम्हाला व्हिडिओ बघतो तुमचे आम्हाला खूप आवडतं. हो thank you. बघलं ते एमएच आम्हाला पण 14 कोकणी एमएच बोलता 12 येतं. एमएच 14 सर्व पर्यटक गेले आहेत ना Thank you, आता thank you. सध्या. म्हणून मी यांका म्हणतोय एमएच 14 पर्यटक आहेत. एक फोटो हा, हा. हो हो चाल चाल हे ना काढ. जर मी-